मी परब किचनमध्ये स्नेहा तुमचं स्वागत करीत आहे। मी आज तुम्हाला दाखवणार आहे कुळदाचं सांबार। कुळदाचं सांबार म्हटलं की आपल्या शरीराला जरा उष्णता मिळते। बाहेर छान मस्तपैकी पाऊस पडतोय, मस्त गारवा आलाय। मी आत्ताच माझ्या मुलीला शाळेतून सोडून आली आणि म्हणाली आता काहीतरी गरम गरम प्यावंसं, तर मी कुळदाचं सांबार करणार आहे आणि त्याची रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे। कुळदाच्या सांबारासाठी लागणारं साहित्य: मोड आलेले कुळीद, कांदा, खोबरं, आलं, लसूण भाजून घेतलेले आहे। आधी कांदा भाजून घ्यायचा, मग त्यात खोबरं घालायचं, आलं, लसूण, कोथिंबीर घालून हे वाटप घ्यायचं करून। 2 टोमॅटो, अर्धा चिरलेला कांदा फोडणीसाठी, तेल, मीठ, पाणी जास्त लागणार आहे, आपण 2-3 मग घेऊ शकतो, कढीपत्ता फोडणीसाठी, लाल तिखट, धने जिरे पावडर, गरम मसाला, हळद। रात्री भिजत घालून 1 दिवस त्याला कपड्यात बांधून मोड आलेले आहेत। हे कुळीद जास्त करून डिलेवरी झाल्या बाईंना, माझ्या गेल्या वर्षी माझी डिलेवरी झाली तेव्हा माझ्या सासूने मला हे गरम गरम प्यायला दिलेले। कुळीद हे उकडून घ्यायचे आहेत आपल्याला। ते मोड आले की जरा टणक होतात, उकडल्याने सॉफ्ट होतील। बोटेचेपर्यंत आपल्याला उकडायचे आहे। यात जमेल तितके जास्तीत जास्त पाणी ठेवावे। मी 4 ग्लास टाकते। जास्त पाणी ठेवलं ह्या पाण्यातच अर्क येतो, तोच आपल्याला जास्त पिऊन हे करायचं असतं। ह्याच्या आपल्याला 5-6 शिट्या काढायच्या आहेत। त्या पाण्यात चांगला अर्क आला पाहिजे, त्या पाण्यातच चांगलं सत्व असतं। 4-5 शिट्यानंतर कुकर गार झाला, आपण कुळीद काढून घेतोय। नंतर पाणीही बाजूला करायचं आहे। आपल्याला पाणी जास्त लागणार आहे म्हणून मी पाणी जास्त घातलं होतं कुकरामध्ये। हे पाणी आलेलं आहे आणि हेच पाणी आपल्याला सगळ्याला वापरायचं आहे। आता मी हे कुळीद वाटणार आहे आणि प्रत्येक वाटण्या वेळेला हेच पाणी वापरणार आहे। लक्षात ठेवा, आपण साधं पाणी वापरायचं नाही, हेच पाणी वापरायचं, कारण याच्यात जास्त सत्व असतं, म्हणून मी कुकरमध्ये जास्त पाणी घातले। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे। थोडं थोडं आपण पाणी घालायचंय, जास्त बारीक वाटायचं नाहीये, जराशी भरड। पातेलं तापलं की आपण तेल टाकायचंय। जरा जास्तच तेल वापरतोय, तवंग आला पाहिजे। मी आता कढीपत्ता टाकते, चांगला तडतडला पाहिजे तो। मस्त असा कढीपत्त्याचा सुगंध आला आणि कांदा वापरते। कांदा लाल होत आला की टोमॅटो टाकायचा आहे, तो चांगला मॅश करून घ्यायचा आपण तेलामध्ये। टोमॅटो चांगला मॅश करायचा। कांदा टमाटा छान मॅश झाला। आता ह्याच्यात आपण मसाले ॲड करूया। हळद, धना जिरा पावडर, गरम मसाला, लाल तिखट 2 चमचे घेतला आणि मालवणी मसाला घेतला। टोमॅटो शिजत आला की आपण याच्यात वाटण घालणार आहोत। कांद्या खोबऱ्याचं वाटण वाटलेलं ना, ते आता मी घालते। तेही थोडं परतून घ्यायचं आहे तेलात। वाटण शिजण्यासारखे वाटले की आपण कुळदाची भरड टाकतोय, तेही आपल्याला या तेलात परतून घ्यायचे आहे। त्याला सगळे हे मसाले वाटण लागेल। तुम्हाला जर वाटलं कलर येत नाहीये तर तुम्ही लाल तिखट ॲड करू शकता किंवा मालवणी मसाला। पाणी जे आपण वेगळं काढलेलं ते मी घालते। असं हे एकत्र सगळं करून ढवळून घ्यायचंय। कुळदाचं सांबार पातळच असतं, नंतर ते आपण जे वाटलं आहे त्याने जरा थिकनेसपणा येतो त्याला। छानपैकी कुळदाच्या सांबाराला उकळी आली। मी आता 2 चमचे मीठ टाकते, चवीनुसार टाका।
सांबाराला मस्त उकळी फुटली आहे आणि सुगंधही छान सुटलेला आहे. गरमागरम हे मस्त प्यायचे, घाम सुटला पाहिजे. मस्तच. थोडं गरम आहे म्हणून, नाही तर आत्ताच पे असं वाटतंय. मस्तपैकी माझं कुळथाचं सांबार झालंय आणि ते आता मी पिणार आहे आणि तुम्हाला पिऊन दाखवणार आहे. मस्तपैकी त्याला तवंग आलेला आहे, लाल लाल रश्यासारखं दिसत आहे. कधी पिते असं झालेलं आहे. तुम्ही नक्की करून पहा ही रेसिपी आणि मला कळवा. आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. नमस्कार, पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.